हाय फ्रेंड्स, सुनीताज रेसिपी कॉर्नरमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत। आज रेसिपी अपलोड व्हायला थोडासा वेळ लागेल कारण आज संडे आहे आणि त्यामुळे थोडासा उशीर झालेला आहे। तरी पण नक्कीच आजची जी रेसिपी आहे ती तुम्हाला सर्वांना खूप आवडेल। आणि उद्याचा पोळा आहे, आजची जी रेसिपी आहे ती स्वीट अशी असणार आहे। उद्याचा पोळा आहे, तुम्ही नक्कीच उद्या ही रेसिपी ट्राय करा किंवा ट्राय करू शकता। तर आज आपण बनवणार आहे बासुंदी। बासुंदी म्हटलं की सर्वांना असं वाटतं की वेळ भरपूर जातो कारण दूध आटवायला थोडासा वेळ लागतो। इथे आपण आज कमीत कमी वेळात बासुंदी एकदम परफेक्ट पद्धतीने कशी करायची हे पाहणार आहे। सो चला लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूया। इथे मी घेतलेलं आहे 1 लिटर दूध। हे बिना पाण्याचं दूध वापरलेलं आहे। शक्यतो बिना पाण्याचं दूध आणि घट्ट दूध वापरायचं, त्यामुळे बासुंदी पटकन होते आणि घट्टही होते। आणि बासुंदी करायला आपण जे भांडं वापरणार आहे, जो पॅन वापरणार आहे, शक्यतो तो जाड बुडाचा घ्यायचा म्हणजे दूध खालून लागत नाही आणि आपली जी बासुंदी आहे ती एकदम परफेक्ट पद्धतीने तयार होते। इथे मी नॉनस्टिक कढईचा उपयोग केलेला आहे, ज्याचा बेस अतिशय हेवी आहे। सो चला लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूया। आता दूध टाकलेलं जे पॅन आहे ते आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे। ज्या पॅनमध्ये आपण दूध टाकलेलं आहे तो पॅन आता इथे मी गॅस ऑन करून गॅसवर ठेवलेला आहे। आता आपल्याला दुधाला 3-4 उकळ्या आणून घ्यायच्या आहेत। तुम्ही इथे जर थांबत असाल तर हाय स्पीडवर आणून घेतलं तरी चालेल। जर तुमचं गॅसजवळ थांबणं होत नसेल तर मीडियम गॅसवर याला 4 ते 5 उकळ्या आपल्याला आणून घ्यायच्या आहे। इथे मी दुधाला हाय स्पीडवर 7 ते 8 मिनिटं छान असं सारखं ढवळत 4 ते 5 उकळ्या काढून घेतलेल्या आहेत। आता आपल्याला काय करायचं, त्यातलं जे दूध आहे ते 2 वाट्यांमध्ये थोडं थोडं काढून घ्यायचं। एका वाटीत 1 चमचा आणि एका वाटीत 2 चमचे आपल्याला दूध काढून घ्यायचं आहे। आणि राहिलेल्या दुधात आपल्याला साखर घालायची। इथे मी 1 लिटर दुधासाठी 1 वाटी साखर वापरते। तुम्हाला जसं गोड आवडत असेल त्या प्रमाणात तुम्ही इथे साखर कमी किंवा जास्त करू शकता। साखर टाकल्यानंतर आपल्याला मीडियम गॅसवर साखर यामध्ये पूर्ण विरघळेपर्यंत चमच्याने सारखं हलवत याला चालवत राहायचं आहे। इथे आपण जे 2 वाट्यांमध्ये दूध काढून घेतलेलं आहे त्यात 1 चमचा दूध काढलेलं होतं, त्या वाटीमध्ये आपल्याला 10-12 केशरचे धागे टाकून घ्यायचे आणि ते मग छान त्यामध्ये मुरतील आणि केशरचा जे कलर आहे आणि जे सुगंध आहे त्या दुधामध्ये उतरेल। आणि दुसरं जे दूध आहे ते थोडंसं आपल्याला कोमट करून, ज्यामुळे आपली बासुंदी ती घट्ट होणार आहे, ती त्यामध्ये मिसळायचं आहे। त्यासाठी आपल्याला हे दूध थोडंसं कोमट पाहिजे, थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि नंतर मग आपण त्यामध्ये पावडर मिसळणार आहे, ज्याने आपली बासुंदी घट्ट होणार आहे। इथे आपण दुधात केशर टाकलं होतं, त्याला खूप छान मस्त असा लाईट येलो असा कलर आलेला आहे। आता दुसरं जे दूध आहे ते आपण कोमट करून घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला ॲड करायची आता कस्टर्ड पावडर। हे पावडर तुम्हाला अशा पॅकमध्ये मार्केटमध्ये सहज उपलब्ध होते। आता आपल्याला यातली 2 चमचे पावडर या दुधामध्ये टाकायची आहे आणि व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे। या कस्टर्ड पावडरने काय होतं, आपली जी बासुंदी आहे ती घट्ट खूप लवकर होते आणि टेस्टही खूप छान लागते आणि वेळही खूप कमी होऊ लागतो बासुंदी व्हायला। मिक्स करून घ्यायचं। यामध्ये गुठळी जी आहे ती इथे पावडरमध्ये एकही गुठळी ठेवायची नाही, छान मिक्स करून घ्यायचं। इथे यामध्ये एकही गुठळी नाही, आपलं दूध छान मस्त त्याला येलो कलर आलेला आहे। आणि इथे 4 ते 5 मिनिटं सारखं ढवळत दुधातली साखर जी आहे ती छानपैकी मिसळून घेतलेली आहे। आता गॅसचा वेग आपल्याला स्लो करायचा आहे आणि हे जे आपण कस्टर्ड पावडरचं दूध बनवून घेतलेलं आहे हे दूध आपल्याला यामध्ये सोडायचं आहे। आता या दुधामध्ये आपल्याला कस्टर्ड पावडरचं दूध ॲड करायचं आहे हळूहळू आणि सारखं त्याला ढवळत राहायचं, नाहीतर मग त्या दुधामध्ये गाठी होतात। गॅस जो आहे तो इथे आपल्याला स्लोच ठेवायचा आहे आणि आणखी 2 ते 3 मिनिट आपल्याला हे दूध शिजवून घ्यायचं आहे। इथे तुम्ही बघू शकता किती लवकर याला घट्टपणा येत आहे। इथे आपण कस्टर्ड पावडरचं दूध यामध्ये ॲड करून 2 ते 3 मिनिट आपण हे छान शिजवून घेतलं आहे। तुम्ही बघू शकता आपल्या दुधाला किती लवकर इथे थिकनेस आलेली आहे आणि आपलं बासुंदीचं जसं टेक्स्चर असतं सेम याला तसं टेक्स्चर आलेलं आहे। आता यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे आपलं केशरवालं दूध आणि छान मिक्स करून घ्यायचं। त्यानंतर आपल्याला बासुंदीमध्ये काही ड्रायफ्रूट मिक्स करायचे, त्यामध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट घ्या। इथे मी पिस्ता, काजू घेतलेला आहे आणि फ्लेवरसाठी इथे मी विलायची पावडर वापरत आहे। आता हे एक एक करून आपल्याला या बासुंदीमध्ये
ॲड करायचं आहे. विलायची पावडर टाकून झालं की त्याला छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर बारीक कट करून घेतलेले काजू आणि पिस्ता आणि छान याला मिक्स करून आणखी 1-2 मिनिट फक्त याला आपल्याला होऊ द्यायचं आहे. आणि इथे आपली झटपट अशी बासुंदी तयार होणार आहे. इथे आपली बासुंदी तयार आहे. तुम्ही बघू शकता किती छान मस्त घट्ट अशी बासुंदी इथे आपली झालेली आहे. इथे गॅस ऑफ करते आणि हे आपण आता सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. बाउलमध्ये छान बासुंदी काढून घेतल्यावर गार्निशिंगसाठी त्यावर थोडेसे आणखी पिस्ता टाकून घेते. दिसायला अतिशय छान दिसत आहे. मस्त लाईट येलो कलरची इथे आपली बासुंदी जी आहे ती तयार आहे. त्यामध्ये आणखी 2 ते 3 धागे केशरचे. नक्की ट्राय करून बघा. अगदी कमीत कमी वेळात इथे आपली बासुंदी तयार झालेली आहे. 1 लिटरची बासुंदी करायला इथे मला 20 ते 22 मिनटंच लागलेले आहेत. त्यापेक्षा जास्त वेळ आपल्याला इथे लागत नाही आणि झटपट अशी बासुंदी इथे आपली तयार होते. टेस्टलाही अतिशय उत्तम अशी ही बासुंदी लागते. नक्कीच ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि माझा आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. नंतर भेटूया अशाच एका छान आणि मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय, टेक केअर.